मैत्रिणींनो, मी श्वेता आपल्या किचन कट्ट्यामध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण नवीन रेसिपी शिकणार आहोत, जी लहान मुलांना खूप आवडते, नूडल्स। त्यासाठी मी कांद्याची पात, कोबी, कांदा, शिमला मिरची, गाजर हे घेतलेलं आहे। ते आता आपण कट करून घेऊ। अशा प्रकारे मी लांब असा गाजर, कांदा, कोबी, शिमला मिरची कापून घेतली आहे। कांद्याची पात अशी बारीक कापून घ्यायची आहे। मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये पाणी घेतलं आहे। आता आपण या पाण्याला खळखळून उकळी येऊन देऊ। त्यासाठी मी मीठ टाकलं आहे, एक चमचा तेल टाकू। आता याला चांगली उकळी आली का आपण यामध्ये नूडल्स थोडेसे शिजवून घेऊ। पहा, आपल्या पाण्याला चांगली खळखळून उकळी आली आहे। यामध्ये आता आपण नूडल्स टाकू। नूडल्स हे अख्खे टाकायचे, कट करून टाकायचे नाही। हे पहा, आपण नूडल्स चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये बुडतील असे टाकलेले आहेत। हे आता आपण 5 मिनिटं शिजवून घेऊ। जास्त शिजवायचे नाहीत, मग त्याचा गाळ होतो। हे पहा, आपले नूडल्स चांगल्या प्रकारे शिजले आहे। आता आपण याला चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊ। हे पहा, मी सर्व प्रकारचे सॉस घेतले आहे। त्यामध्ये शेजवान चटणी, ग्रीन चिली सॉस, टोमॅटो सॉस, सोया सॉस आणि रेड चिली सॉस, तसेच आलं लसूण पेस्ट पण घेतली आहे। हे पहा, मी कढई घेतली आहे। कढईत 2 टेबलस्पून तेल टाकत आहे। गॅसचा फ्लेम हाय ठेवणार आहे। भाज्या टाकून घेऊ। ह्या चांगल्या 2 ते 3 मिनिटं परतून घेऊ। आपल्या भाज्या 2 ते 3 मिनिटं चांगल्या परतल्या आहेत। त्यामध्ये आता आपण सगळे सॉस ॲड करू। चवीनुसार मीठ। आता आपण नूडल्स टाकून घेऊ। हे पहा, नूडल्स अशा प्रकारे हलवायचे म्हणजे सगळीकडे मिक्स होतात। आपण एकदा सगळे नूडल्स करत नाही, थोडे थोडे करून करतोय। अजून 1-2 मिनिटं चांगले परतून घेऊ। आता याच्यावर आपण कांद्याची पात ॲड करू। अशा प्रकारे आपले सगळे नूडल्स तयार झाले आहेत। आता आपण त्याला चांगल्या प्रकारे स्मोक देऊ। त्यासाठी मी कोळसा हा बारीक शेगडीवर गरम करून घेतला आहे। तो आता एका वाटीमध्ये काढून घेऊ। त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकू। हे पहा, मस्त स्मोक बसत आहे। आता आपण याला चांगलं घट्ट असं झाकण ठेवून 5 मिनिटं चांगल्या प्रकारे स्मोक देऊ। चला, आता आपण झाकण काढू, बघू स्मोक चांगला बसला आहे का। हे पहा, स्मोक मस्त बसला आहे। अशा प्रकारे आपले हा नूडल्स तयार आहे।